नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण लाईन आणि 3D त्याच्यावरचे MCQ सॉल्व करतोय। मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही MCQ सॉल्व केले। आता ह्या व्हिडिओमध्ये आणखीन काही एक्झाम्पल सॉल्व करूया। हे सगळे MCQज आपल्या सिंगेज मधले, सिंगेजचे जे बुकलेट आहे त्याच्यामधले। चला नेक्स्ट क्वेश्चन आपण रीड करूया। इफ द इक्वेशन ऑफ लाइन अँड प्लेन बी, म्हणजे लाईनचं इक्वेशन दिले आणि प्लेनचं पण इक्वेशन दिले। लाईनचं इक्वेशन आणि हे प्लेनचं इक्वेशन। ओके, आता आपल्याला काय विचारलंय, लाईन आणि प्लेन मधलं रिलेशन विचारलंय। पहिलं लाईन इज पॅरलल टू द प्लेन आहे का चेक करायला विचारले। लाईन इज परपेंडिक्युलर टू द प्लेन, लाईन लाईज इन द प्लेन किंवा नन ऑफ दी, त्याच्यापैकी कोणतंही नाही। ठीक आहे, तर आपण काय करूया, लाईनचे डायरेक्शन रेशोज पहिल्यांदा लिहूया। डायरेक्शन रेशोज ऑफ द लाईन, डायरेक्शन रेशो ऑफ लाईन आर 2, 3, 2 आणि डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल टू द प्लेन, नॉर्मल टू द प्लेन, डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल टू द प्लेन म्हणजे काय असतं, एक्स वाय झेड चे कोइफिशिएंट 4, -2, -1। आता बघा, डायरेक्शन रेशोज ऑफ द लाईन आर 2, 3, 2 and direction ratios of normal to the plane are 4, -2, 1। आता हे दोन वेक्टर्स आहेत, हा बी बार आणि हा एन बार, ह्यांचा डॉट प्रॉडक्ट घेऊन बघूया। म्हणजे हे दोन वेक्टर्स परपेंडिक्युलर आहेत का चेक करूया। सो सपोज दिस इज ए बार अँड दिस इज बी बार। सो ए डॉट बी काय होईल, हे आय जे के लिहिले तसं गृहीत धरतोय आपण। ए डॉट बी किती होईल, 8 -6 -2 that is equal to 0। that means A bar is perpendicular to B bar, A bar is perpendicular to B bar। लक्षात आलं। पण A bar आणि B bar हे काय, तर A bar हा लाईनच्या अलॉंग वेक्टर असणार, म्हणजे इथं परिस्थिती अशी झाली, ही लाईन आहे, याच्या अलॉंग असणारा वेक्टर A bar आणि दुसरं याला पॅरलल वेक्टर आहे तो B bar, पण हा काय नॉर्मल टू द प्लेन झाला, नॉर्मल टू द प्लेन, ह्या प्लेनला नॉर्मल म्हणजे परपेंडिक्युलर असणार। A bar and B bar, these are A bar and B bar are the two vectors and A bar is perpendicular to B bar। म्हणजे हा जो A bar असणार आहे, हा एक तर इथं A bar असेल, इथं A bar असेल, नाही तर इथं A bar असेल, किंवा ह्या बाजूला A bar असेल। आता तो नेमका कुठे येतो बघूया, येतं लक्षात। म्हणजे एक तर आपला जो व्हेक्टर आहे A bar हा प्लेनला पॅरलल तरी असेल, नाही तर प्लेन मध्ये तरी असेल। म्हणजे आता पॅरलल टू द प्लेन किंवा परपेंडिक्युलर टू द प्लेन, बरोबर, किंवा पॅरलल टू द प्लेन किंवा इन द प्लेन। म्हणजे परपेंडिक्युलर टू द प्लेन हा ड्रॉप झाला बघा, परपेंडिक्युलर टू द प्लेन हा ड्रॉप झाला। आता हे तीन ऑप्शन्स राहिले। आता महत्त्वाचं म्हणजे आपली जी लाईन आहे, म्हणजे बी बार हा वेक्टर झाला, म्हणजे ही लाईन आहे। आता ही लाईन ह्या प्लेनला पॅरलल आहे का प्लेन मध्येच आहे हे कसं ओळखायचं। जर ती लाईन प्लेन मध्येच असते तर काय झालं असतं, लाईनवरचा इच अँड एव्हरी पॉईंट त्या प्लेन मध्ये असता। बघा आता लक्षात आलं का, लाईन इज पॅरलल टू द प्लेन, इथपर्यंत आलोय। लाईन इज पॅरलल टू द प्लेन, म्हणजे हा ऑप्शन किंवा हा ऑप्शन बरोबर असू शकतो। आता नुसता हा टिक करून चालणार नाही, कधी कधी काय होईल, ही लाईन प्लेन मध्ये असली तरी आपल्याला हेच रिलेशन मिळेल। आता प्लेन मध्ये आहे का, तर जर प्लेन मध्ये असतं तर काय झालं असतं, इच अँड एव्हरी पॉईंट इन द ऑन द लाईन शुड बी इन द प्लेन। मग आता लाईनवरचा एखादा पॉईंट माहिती आहे का, नक्कीच माहिती आहे। कोणत्या लाईनवरचा पॉईंट आहे, ए इज अ पॉईंट ऑन द लाईन -3, 4, -5 पॉइंट ऑन द लाइन, पॉइंट ऑन लाइन। आता हा पॉइंट ऑन द लाइन प्लेन वरती आहे का चेक करू। जर हा पॉइंट प्लेन मध्ये आला, ह्याचा अर्थ काय झाला, लाईन लाईज इन द प्लेन। लाईन वरचा एक पॉइंट म्हणजे सगळेच पॉइंट प्लेन मध्ये येतील, काय अडचण नाही। बघूया आता प्लेनचं इक्वेशन काय, 4x - 2y - z = 1 सॅटिस्फाय करतो का बघूया। इक्वेशन ऑफ प्लेन हा खूप इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे, लक्षात घेण्यासारखं आहे बघा। 4 × -3 - 2 × 4 -5 = 1। सो -12 - 8 + 5 इज नॉट इक्वल टू 1, येणार नाही 1। ह्याचा अर्थ पॉइंट इज नॉट इन अ प्लेन, ह्याचा अर्थ लाईन इज नॉट इन द प्लेन, ह्याचा अर्थ लाईन इज पॅरलल टू द प्लेन, आवर लाईन इज पॅरलल टू द प्लेन।
आपली जी गिवन लाईन आहे ही प्लेनला फक्त पॅरलल असेल, प्लेनमध्ये नसेल. परत एकदा बघा, आपण काय केलं, डायरेक्शन रेशोज ऑफ द लाईन. डायरेक्शन रेशोज ऑफ द लाईन माहिती आहे आपल्याला, ABC, दीज आर द डायरेक्शन रेशोज. डायरेक्शन रेशोज ऑफ द नॉर्मल टू द प्लेन, 4 - 2 - 1. मग ह्यांचा जस्ट आपण डॉट प्रॉडक्ट घेऊन बघितला. डॉट प्रॉडक्ट नेमका 0 आला, म्हणजे दोन वेक्टर झाले परपेंडिक्युलर, म्हणजे नॉर्मल इज परपेंडिक्युलर टू द लाईन. नॉर्मल इज परपेंडिक्युलर टू द लाईन. आता नॉर्मल इज परपेंडिक्युलर टू द लाईन ह्याचा अर्थ लाईन इज पॅरलल टू द प्लेन. लाईन इज पॅरलल टू द प्लेन. पण पॅरललमध्ये दोन केसेस येतील, एक तर त्या प्लेनमध्येच लाईन असेल किंवा नुसतीच पॅरलल असेल. मग प्लेनमध्ये जर असते तर काय झालं असतं, लाईनवरचा पॉईंट प्लेनमध्ये असता आणि लाईनवरचा एक पॉईंट माहिती आहे आपल्याला, तो चेक केला, प्लेनमध्ये नाही. ह्याचा अर्थ ही लाईन ह्या प्लेनला पॅरलल कुठेतरी बाहेरच्या बाजूला असेल. सो करेक्ट आन्सर इज ए. लाईन इज ओनली पॅरलल टू द प्लेन. ओके, सो लेट अस सी द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. आजचा क्वेश्चन नंबर 2. इफ द प्लेन कट्स ऑफ द इंटरसेप्ट. सरळ आता प्लेन कट्स ऑफ इंटरसेप्ट याचा अर्थ ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म प्रमाणे प्लेनचं इक्वेशन लिहू शकूया. इक्वेशन ऑफ प्लेन इन ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म. ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म माहिती आहे आपल्याला. ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म काय असतं, x/a प्लस y/b प्लस z/c इज इक्वल टू 1. आणि हे दिले ABC. आठवत आहे, ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म ऑफ द इक्वेशन ऑफ प्लेन. सो x/-6 प्लस y/3 प्लस z/4 इज इक्वल टू 1. दिस इज द इक्वेशन ऑफ प्लेन. ठीक आहे, फ्रॉम द कोऑर्डिनेट ॲक्सिस वगैरे झालं. आता काय, लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम द ओरिजिन. आता ह्या प्लेनची ओरिजिन पासूनचं डिस्टन्स काढायचं आहे. ठीक आहे, मग आता हे दिस इक्वेशन कॅन बी रिटन एज -1/6 इंटू x प्लस 1/3 इंटू y. लक्षात घ्या, हे सोपं पडेल तुम्हाला. प्लस ax प्लस by प्लस cz ह्या पॅटर्न प्रमाणे मी घेतो, इक्वल टू 0. हे झालं लाईनचं प्लेनचं इक्वेशन. आता डिस्टन्स फ्रॉम द origin to the plane, ax plus by plus cz plus d is equal to 0. So this perpendicular distance OM is given by, perpendicular to the distance OM is given by mod. आता इथला फॉर्म्युला फक्त एक्सटेंड करतो आपण. ax1 plus by1 plus cz1 plus d divided by root a square plus b square plus c square. 8वा फॉर्म्युला फक्त बेसिक लक्षात घ्या, बाकी काही नाही. आता हा झाला x1 y1 z1, हा झाला a b c आणि हा d. त्या व्हॅल्यूज टाकून सो परपेंडिक्युलर डिस्टन्स इज इक्वल टू ax1 a इज -1/6 इंटू 0 प्लस 1/3 इंटू 0 प्लस 1/4 इंटू 0 ax प्लस dy प्लस d, that is -1 divided by root of a square plus b square plus c square. 1/36 plus 1/9 plus 1/60. नाही लक्षात आलं. ax1 plus by1 plus cz1 minus d divided by root a square plus b square plus c square. a b c नंबर्स आहेत. चला आता फक्त कॅल्क्युलेशन करायचं. हे सगळे 0 झालं. मॉड -1 डिवायडेड बाय रूट. आता ह्यांचा एलसीएम वगैरे काढणं आपल्याला करावं लागेल, त्याशिवाय होणार नाही. की त्याला एलसीएम बघा किंवा ॲज इट इज लिहून टाका. बघा कसं करणार तुम्ही. 36 into 16 करू एलसीएम. 36 into 16 इज एलसीएम. मग 36 म्हणजे इथं किती पाहिजे, 16. आता 9 आहेत. 9 4 जा 36. सो 4 into 16 इथं कमी पडतात. प्लस इथं किती कमी पडतात, 36. इथे लक्षात, एलसीएम इज 36 into 16. 36 into 16 एलसीएम आला. इथं 16 ऑलरेडी आहेत, त्यामुळे फक्त 36 ऑलरेडी आहेत, 16 घेतले. आता 9 into 4 36 होतात. सो 4 into 16. मला वाटतं कळते सगळं. दॅट इज मॉड -1/रूट 16 plus 36 52. 16 plus 10 46 plus 6 52 plus 64 divided by 36
into 16 total under square root, or this may be written as, परत एकदा इकडे लिहितो कदाचित खाली दिसण्याचा प्रॉब्लेम आहे बघा आता, दिस मे बी रिटन एज मॉड, हे रिव्हर्स करू लगेचच, मायनस रूट 36 into 16 divided by root 16 plus 36 is 52 plus 64, or we can write mod root 36 means 6, 16 means 4 divided by root of 4 plus 2 6, 5 plus 6 11, so that is root of 116. So simplify this, so this is equal to 6 into 4 divided by root 116. मॉडच्या बाहेर आलं की निगेटिव्ह साईन निघून जाईल. आता ह्यापैकी कोणतं आन्सर बरोबर आहे तर ते बघायला लागेल आपल्याला. 116 मधनं किती कॉमन दिसतील बघा, 4 निघतील का किंवा 8 बघा, 6 into 4 divided by root 4 multiplied by, correct, 4 multiplied by 29, so 6 into 4 divided by 2 into root 29, 2 2s, so answer will be 12 upon root 29, 12 upon root 29. C is the correct option, C for correct. ट्रिपल इंटरसेप्ट फॉर्म प्रमाणे इक्वेशन लिहिलं ax plus by plus pz असं म्हणलं त्याला, आणि आपला नेहमीचा फॉर्म्युला यूज केला आणि कॅल्क्युलेशन करून टाकले, बरोबर. रूट्स वगैरे व्यवस्थित काढा आणि एलसीएम घ्या, बाकी काय प्रॉब्लेम नाही. बेसिक क्वेश्चन्स आहेत बघा सगळे. तो सुरुवातीचं जे बेसिक कन्सेप्ट आपण बघितलं काय फॉर्म्युले ते मात्र परमनंट लक्षात ठेवा. जर आता अडचण आली तर ते परत एकदा बघा, बरेचसे प्रश्न तुम्हाला समजायला लागतील. आता थर्ड क्वेश्चन ट्राय करू. इफ द इक्वेशन ऑफ प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट्स, ह्या 3 पॉइंट्स मधनं पास होते. इक्वेशन ऑफ प्लेन काय, 5x plus 3y minus 2z is equal to lambda. As it passes through 3 points, so it passes through first point अपन consider करू. As equation of plane अपन, as it passes through say 3 to -1, 3 point मधनं पास होता पण एकातनं पास करूया. So this must be satisfied, equation must be satisfied. Plus 3 into 2 minus 2 into -1 is equal to lambda. So 15 plus 6 plus 2 is equal to lambda. Therefore 15 plus 8, that is 23 is equal to lambda. Lambda must be equal to 23. Answer is correct. तुम्ही हा पण पॉइंट टाकून बघा, हा पण पॉइंट टाकून बघा, आपण हा टाकून बघूया किती झाले बघा. 7 into 5 35 plus 0 minus 6 into 2 12 is equal to lambda. 35 minus 12 again 23, that is the correct answer. Lambda is equal to 23. एकदम अगदी बेसिक बघा, पॉइंट प्लेन वरती इक्वेशन सॅटिस्फाय करा, प्लेनचे इक्वेशन सॅटिस्फाय करा. नेक्स्ट वन, the equation of plane through 2 5 minus 3 and perpendicular to the plane, and त्याचा अर्थ दोघांनाही परपेंडिक्युलर म्हणजे क्रॉस प्रोडक्ट. आलं लक्षात. चला आता डायरेक्शन रेशोज ऑफ गिवन प्लेन आर 1 to 2 and 1 minus to 3. therefore त्याला आपण ए बार n1 बार म्हणू, आपण नॉर्मल सारखा n2 बार म्हणू. therefore a vector perpendicular to both n1 बार and n2 बार. आपल्याला प्लेन कसं पाहिजे, परपेंडिक्युलर टू बोथ द प्लेन्स. म्हणजे ह्या जर दोन नॉर्मल्स असतील, ह्या दोन्ही नॉर्मलला आपल्या प्लेनच्या नॉर्मल्स असणार आहेत परपेंडिक्युलर. काढूया मग कसं काढणार परपेंडिक्युलर. n बार इज इक्वल टू n1 क्रॉस
N2 N1 आणि N2 दोघांनाही परपेंडिक्युलर असणारा वेक्टर म्हणजे N1 क्रॉस N2. लक्षात आहे सगळ्यांच्या. A बार अँड B बार आर द टू वेक्टर्स, देन A क्रॉस B चं वैशिष्ट्य काय असतं, इट इज परपेंडिक्युलर टू बोथ A बार अँड B बार. सो a vector perpendicular to both the given vectors is their cross product. So N1 cross N2. Cross product करूया. I J K N1 1 2 2 1 minus 2 3, that is I multiplied by 6 plus 4 minus J multiplied by 3 minus 2 plus K multiplied by minus 2 minus 2. परत एकदा I multiplied by 6 minus minus plus 4 minus J 3 minus 2 plus K minus 2 minus 2. That is equal to 10I minus J minus 4K. This is our N1. So direction ratios of normal to required plane are 10 minus 1 minus 1. आपल्या प्लेनचे जे इक्वेशन आहे ते ह्या पद्धतीचं असेल. Therefore equation of plane is 10x minus y minus 4z is equal to lambda. Lambda is not long. So ax हे काय असतात आपले नॉर्मल जे काय असतात a b c. So ax plus by plus cz is equal to lambda किंवा plus lambda is equal to 0 म्हणा किंवा plus d is equal to 0 म्हणा. इक्वेशन ऑफ प्लेन. बट एक पॉइंट दिला त्याच्यावरचा 2 5 minus 3 is on plane. ह्याचा अर्थ ह्या पॉइंटने हे इक्वेशन सॅटिस्फाय केलं पाहिजे. करायला हवं सॅटिस्फाय. 10 into 2 minus 5 minus 4 into minus 3 is equal to lambda, or 12 minus 5 plus 12 is equal to lambda. So 12 and 12 24 minus 5 lambda is equal to 19. So equation of plane will be 10x minus y minus 4z. 10x minus y minus 4z is equal to 19 is the correct answer. 10x minus y plus 4z is equal to 19. आता ऑप्शन्स काय दिलेत बघा बरं. A B C D. सो 10x minus 4y वगैरे हा ऑप्शन दिसतोय म्हणजे 29 यायला पाहिजे होता. आपलं काय चुकलं का बघा. 10x minus y minus 4z is equal to lambda. इथपर्यंत करेक्ट आलो. आता पॉईंट कोणता दिला एकदा चेक करू. 2 5 minus 3 2 5 minus 3 10 into 2 minus 5 minus 4 into minus 3 करेक्ट. सो 10 into 2 20 आपण 12 लिहिले बघा. 20 minus 5 plus 12. So 20 minus 5 is 15 plus 12 is equal to lambda. That means lambda is equal to 27. So A is the correct option. 27. Okay. आणखीन काही एक्झाम्पल्स बघू आपण.